तर इथे बघा आज आपल्याकडे स्पेशल काय बनतंय. माझ्याकडे बघू नका, इथे बघा काय दिसतं इकडे स्पेशल. अजून हे बघा, तुम्हाला हे झाकण पण उघडून दाखवतो. गरम आहे, आत्ताच बनलेलं आहे ना. तर गरम बघा काय बनतंय. इथे बघा तुम्हाला काय दिसतंय, कोळंबी. आता तुम्हाला दाखवतो ह्या चमच्यामध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 9 10 आले कोलंबी. छोटे आज यावेळी बारीक मिळाले मला, तरी 250 रुपये किलोला मला मिळाले. हे 10 आले. असे 3-4 चमचे तर आपले जातात. ठीक आहे. तर मग एका वाटीमध्ये किती कोलंबी आली तुम्ही विचार करा. आणि इथे बघा सुरमई आणू का तुमच्याकडे अशी. हे सुरमई 1 2 हे टोटल मी मोजले तर 10 पीस आहेत. एका थालीमध्ये मी मिनिमम 2 तरी देणार आहे. मिनिमम 2 सांगते, म्हणजे 2 मिळणारच. तुमचं नशीब चांगलं असेल आणि माझा मूड चांगला असेल तर तिसरी पण ऍड होते त्याच्यात. त्याचे पैसे पण नाही घेत. ठीक आहे. पैसे ते घेत नाही म्हणजे जेवढे पैसे घेतो तेवढे घेणार. ते एक्स्ट्राचे आम्ही घेत नाही, कॉम्प्लिमेंटरी. आणि इकडे अजून आणि सुरमई आहे. इकडे दाखवतो पण खाली बघा भाकरी चोरू आहे बघा, ताजी भाकरी. काकी भाकरी बनवते. भाकरी आणि वाजते. इथे बघा आज टोटल आपले थाल्या आहेत 8 सुरमई थाली. 8 सुरमई थाली बोलली आणि मिनिमम 2 देतोय मी, म्हणजे 16 सुरमईचे पीसेस हवे. तर इकडे 10 पीसेस आहेत, दिसतात 10 मोजून व्यवस्थित. म्हणजे मोठे मोठे आम्ही पहिले वरती टाकतो, जागा नव्हती म्हणून ही छोटी टाकली. आणि बाकीचे इकडे बघा किती आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 मोठे 10 आहेत, म्हणजे 20. म्हणजे असं म्हटलं गेलं तुम्ही तर मी ही मोठी सुरमई आणली होती डायरेक्ट, जी 1.5 किलोची असते ना, एवढी लांबच्या लांब, ती एकत्र आणली आणि केली. ती कितीला पडली किलो. आज होलसेल चांगलाच रेट होता म्हणून त्यांनी 450चा होलसेल दिला, 400ला दिला. तर 1.5 किलोचे 600 रुपये झाले ना, म्हणजे 650ची ही सुरमई आहे. कटिंग करून मध्ये 20-40 रुपये जास्त जातात. आणि त्यासोबतच एवढंच नाही, पण तुम्हाला मला एक सांगायचं तुम्हा सर्वांना. काजल पण पाठवून बोलली तरी चालेल आणि काकी बोलली तरी चालेल. फिश थाली जे मी 450ला देतोय ना, ती ऍक्च्युली रेट 450 पण होऊ शकतं, 500 पण होऊ शकतं आणि 550 पण होऊ शकतं. त्याचं कारण काय माहिती आहे काय. बघा ही कोलंबी जी 250ला मी तुम्हाला देतोय ना, हीच कधी 100ला असते. 250 म्हणजे हे महाग आहे. यावेळी कोलंबी महाग मिळते आणि आम्ही जी क्वांटिटी त्यावेळी देत होतो त्यावेळी आता पण तेवढीच क्वांटिटी. असं नाही की मी त्यातले कोलंबी कमी केले किंवा रस्सा कमी केला. तर थोडं समजून घ्या. ती झाली 450ला पण असू शकते, 450च्या कमी तर नसणार एवढी मी गॅरंटी. कारण आमचे आता 2 व्हरायटी सांगितली, प्राइस सांगायच्यावर तिसरा व्हरायटी पण दाखवतो तुम्हाला. तिसरी इकडे आहे, पण ह्याच्यावरती काय नाही. ह्याच्यावरती हे बघा तिसरा आयटम काय, ह्याच्याखाली ताटाखाली ताट आणि ताटाखाली बोंबील. इकडे या, आता इकडे या जरा मैदानात या. हे बघा एक आयटम इकडे. ठीक आहे. दुसरा आयटम इकडे. हा तिसरा आयटम इकडे. तुम्हाला ह्याची मी 100% गॅरंटी देऊ शकतो. कोणाला म्हणजे हे एवढे फ्रेश आहेत ना की डायरेक्ट जेट्टीवरून आज आलेले आहेत आणि हे आजच संपणार. मी जेवढे आणलेले कोलंबी बघा, जेवढे आणलेले बोंबील सर्व टाकले. हे मला आज बोंबीलचं प्राइस मी तुम्हाला सांगतो 200 रुपये किलो आहे त्या. ठीक आहे. तर बोंबील आज 200 रुपये किलो. स्वस्त बोंबील म्हणजे 100 रुपये किलो. काकी बरोबर ना. तरी 200 रुपये किलो मला पडले बोंबील. म्हणजे हे पण 150 रुपये वाढलं किलो मागे, इथे पण 100 रुपये वाढले किलो मागे. म्हणजे जी थाली मी 450ला ज्या कॅल्क्युलेशनने दिली होती त्याच्यातच 250 रुपये वाढले. तर प्रत्येक थालीमध्ये 50 रुपये वाढले, तर हे तुम्हाला महाग नाही वाटलं पाहिजे. आणि 450 मध्ये तुम्ही कुठेही जा बाहेर, 450 500 550ला पण एवढं कोणी नाही देणार. सुरमई थाली म्हटलं ना की 2 पीस घेऊ किंवा एवढी मोठी सुरमई. ठीक आहे. एकच सुरमई देणार. बाकी तुमच्या सायडर मध्ये हे सर्व नसणार किंवा कोलंबी आणि हे सर्व. एक त्यांचं करी जी बनवलेलीच असते आणि लोणचे बिंचे काहीतरी कोलंबीचे लोणचे ते छोटे ह्याच्यात देतात. सोलकढी पण एवढीशी देतात. आता तुम्हाला आमच्याकडची सोलकढी दाखवतो बघा. हे बघा आता नारळ किती संपले माहिती आहे का. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. हे बघा दिसते का जन. ह्याची थिकनेस बघूनच मी सांगू शकतो. आता बघा हे बघा म्हणजे किती ऑलमोस्ट आता 75 नारळ झाले होते. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितले 75 नारळ आणि आता परत तिथे 4-5च उरलेत. म्हणजे परत 15 आणायचे म्हणजे 90. म्हणजे आम्ही जे क्वालिटी देतो ना तुम्हाला त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज नाहीच करत आम्ही. तर कधी अजूनपर्यंत कोणत्याच गेस्टनी मला कधी बोलले नाही. इव्हन मी 450ची 500 केली आणि त्यांना सांगितलं की ही ह्याच्यात थालीमध्ये 50 रुपये वाढेल.
सर्व कधी कधी हे पण सांगितलं आता कालचे हलवे बघा एवढे, तेच जर तुम्ही रेस्टॉरंटमध्ये घेतलं ना तो हलवा तुम्हाला असं करणार, कापणार, पीसेस करणार आणि त्या हलव्याच्या एक हलवा 2 थालीमध्ये देणार. तर मी काय केलं होतं, एकाच हलवा तुम्हाला एका थालीमध्ये दिला आणि तो एक हलवा पण मला 120 रुपयाला पडलाय फक्त हलवा. कोलंबी आणि बाकीचं कोलंबी आणि बांगडा तर साईडलाच राहू द्या. तर ही थाली मला 450 मध्ये नाही परवडत, कारण ह्याच्यात जर एक सुरमई दिली असती ना मी तर ठीक आहे, पण बाकी पण आम्ही काय करणार ना एवढं सर्व ठेवून. मी तुमच्यासाठीच आणतो, पण तुमच्या इकडे काय होणार 50-100 रुपीज जास्त देऊन म्हणजे 450 ची थाली 500 किंवा 550 मध्ये घेऊन तुम्ही जो मच्छीचा प्रकार घेताय ना त्याच्यात तुम्ही बोलतात ना फक्त एक्स्ट्रा घेता तर 150-200 रुपये तुम्ही सेव्ह करता तुमची. आणि ही थाली मी ज्या मच्छीवाल्याकडून घेतलं त्या मच्छीवाल्याकडे मिरकरवाड जेट्टीमध्ये 4 लॉन्ची आहेत त्यांच्याकडे, बाकी 4 बोट्स आहेत. त्याला मी बोललो, तो बोलतो क्या मी बोललो ना हमारा होमस्टे है, नवीनच चालू केलंय, तुम्ही या जेवायला, असं त्यांना बोललो क्या थाली में. मैं बोला आपका ये देखो वो हलवा लिया या सुरमई लिया ना, ये 2 पीस रखूंगा मैं. तो बोला ठीक है. फिर करी में क्या है, मैं बोला रुको तो सही. मैं बोलो बोंबिल है, ये देखो एक किंवा 2 बोंबिल देना. अच्छा म्हणजे छान थाली आहे. मी बोला तिसरा आयटम पण आहे. मी बोलो कोलंबीचं थपथपीत. ओके ओके, अरे वा, म्हणजे त्याला असं काहीतरी मस्त वाटलं. नंतर मी बोललो त्याच्यात मग फिश करी, हे बघा जी इकडे बनलेली आहे, फिश करी, राईस, सोलकढी. आणि असं नका समजा, तुम्हाला एक सोलकढीचं मी एक तुम्हाला हे दाखवतो बघा. आता आमचा जो तांब्या आहे, ठीक आहे, आता काजल इकडे आहे, हे बघा सोलकढीला हे ग्लास दिसते, हे बघा हे किती मोठं वाटतंय. काकी हे मोठं वाटतं ना, हे छोटं वाटतं ना. कोणकोणत्या हॉटेलमध्ये बघा कसं पकवतात, पण उलट आहे, आमच्याकडे उलट आहे. आता हे बघा हा तांब्या बघा किती छोटा वाटतो, हे किती मोठं वाटतो ना. आता एक उदाहरण तुम्हाला दाखवतो बघा. आता आम्ही हा तांब्या फील करतो, बरोबर काजल. म्हणजे जेवढा आम्ही तांब्या देतो तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असेल, आम्ही एवढा तरी तांब्या देतो. असं नाही की मी ओव्हरफ्लो केलाय. हे बघा एवढा तांब्या तर आम्ही देतोच, जे व्हिडिओमध्ये तुम्हाला नॉर्मली दिसतंय. हे आमचं कॉम्प्लिमेंटरी म्हणजे असतंच, आपल्या फिश थालीमध्ये असलं पाहिजे. कारण कोकणातलं पारंपरिक तुम्ही काहीतरी कोकणात येऊन कोण फिश थाली, चिकन थाली किंवा कोणत्याही थालीमध्ये कोकोकोला म्हणजे सॉफ्ट ड्रिंक्स पियत नाही. तर हे सॉफ्ट ड्रिंक तुम्ही असं म्हणू शकता आपल्या इकडचं. ग्लास दिसतंय, बघा असं वाटतं ह्याच्यात तुम्हाला समजणार नाही ह्याच्यात राहतं किती. पण काकी जेव्हा एक थाली माणूस जेव्हा हे पितो तर ते एकदम व्यवस्थित आणि सॅटिस्फाईड होतो. म्हणजे तुम्हाला मी डिफरन्स सुद्धा दाखवला की असं नाही की या तांब्याला तुम्ही एकदम असं हलकं समजा किंवा एकदम कमी येतं. आता तुम्हाला हे 2 तांबे म्हणजे 1 ग्लास होतो. जर हे एवढं फील करत असेल ना, हे बघा हा ग्लास दिसतो तुम्हाला, हा वाला, हा जो ग्लास दिसतो ग्लास, हे 2 तांब्या भरल्या की 1 ग्लास होतो. आणि त्यांचे जे असतात ना ते वाट्या असतात, त्यांच्याकडे काय म्हणतात माहिती काय, हे छोट्या वाट्या, या छोट्या वाट्या ह्याच्यात 2 बसतील. म्हणजे हे डिफरन्स सांगतोय की इकडे आम्ही क्वालिटी पण देतोय, क्वांटिटी पण देतोय. आणि हे क्वालिटी क्वांटिटी तुम्हाला प्राइस स्लॅश करून 450 मी लावले होतं. पण जेव्हा मी आता कॅल्क्युलेट करतोय ना, मार्केट खरोखर वाढत चाललंय आणि कोणतीच गोष्ट कमी नाही होते. इव्हन कांदे, बटाटे, टोमॅटो काहीच कमी नाही होते. पण आता मी जेव्हा कॅल्क्युलेट करतोय ना, मला नो प्रॉफिट नो लॉस पत्करेल, पण लॉस नाही पत्करणार. एक वेळा जे काय होतं ते सेम झाले ना तर काकी ठीक वाटतं, पण खिशातले पैसे ज्यात असतील ना. आता अजून एक डिफरन्स सांगतो. जाणं येणं तर मी पकडत नाही, मी माझं भाडा पकडत नाही, मी काजलचा भाडा पकडत नाही. त्याच्यामध्ये फक्त 2 जे बनवायला लागतं त्यांचं भाडा पकडतो बस. आणि फिश आणि जे साहित्य लागतं ते पकडून मला एका थालीमध्ये 50-100 सुटले तरी बस. पण ते सुटले पाहिजे तेवढे तरी, किंवा नो प्रॉफिट नो लॉस झाला पाहिजे. तर मी आता सांगतो, कोणी अजून ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. पण ही थाली 450, 500, 550, 600 पर्यंत मी नेणार नाही. मी काहीतरी त्याच्यात मी ऍडजस्टमेंट करेलच. पण 550 सुद्धा ही थाली जाऊ शकते, ठीक आहे. तर तुम्ही मला सांगितलं ना की आम्हाला पैशाचा काहीच प्रॉब्लेम नाही. असं नाही की मी तुम्हाला एक थाली 1000ला देणार किंवा 800ला देणार. ती तुम्हाला थाली ना मी 1-2 खाणारे असेल तर 700 वाली पण थाली देईल. पण त्याच्यामध्ये ट्राय करेल की सुरमईचा एवढा हाताचा पेक्षा मोठा पीस असतो किंवा एवढा मोठा हलवा असतो. फक्त तो हलवा घेतला तर 350-400 रुपयाला फ्राय मिळतं का, तो मी तुमच्या ताटात देईन. तुम्ही इकडे क्वालिटी तर 100% आमची आहे, एकदम फ्रेश. हे परत फ्रीजमध्ये जाणार नाही आणि हे टोटल संपणार. आणि क्वांटिटी पण आम्ही का देतो की तुम्ही इकडे येऊन टेस्ट करावं. तर थाली 450, 500, 550 आतापासून जे काय मेसेजेस पाठवेल त्याच्यात लिहिणार मी ॲज पर अवेलेबिलिटी, ॲज पर मार्केट.
मी खरं सांगतोय 450 पण आता माझ्या बजेटच्या मला कमी वाटतंय मला ह्या थाली. हा थालीमध्ये आपलं काय त्याला बोललोय 3 प्रकार सांगितले त्याला. मग फिश करी राईस सांगितली त्याला. मग त्याला मी सांगितलं भाकरी आणि सोलकढी. तो बोलतो मी बोललो 450 का. बोलतो आपको परवड़ता कैसा ही है. मिनिमम बोलतो 550 से शुरुआत करो इस थाली का. नया है मैं बोला नया हो या जुना हो बोलतो 550 से शुरुआत करो. तो एवढा एक्सपिरियन्स माणूस का की जर एवढी क्वांटिटी असेल तर मी बोललो 550 मी लास्टला ठेवेल. बस एवढंच एक्सप्लेनेशन द्यायचं होतं. बोलेल की 50-100 रुपये असे वाटतात. इव्हन मला तर असं वाटतं की नकोच वाढवायला. पण आमचं पण मग एकदम हे होतं क्वालिटी मग तेवढी मेंटेन करायला ना थोडं प्रॉब्लेम होतो. तर आम्ही क्वालिटीमध्ये कधीच कॉम्प्रोमाइज नाही करणार आणि केली पण नाही आणि करणार पण नाही. जे काय ते एकदम व्यवस्थित तुम्हाला देईल. आणि चार्जेस काय असतील तर तुम्हाला मी त्या दिवशी पण सांगेल. पण तुम्हाला एक माइंडने पण रेडी राहायला लागेल. नाही तर असं नाही बोललं पाहिजे की 450ला मला ती 30 थाली द्या. आज हलवा थाली 450ला दिली तर 30 आज ह्या बी जी काल दिली होती ती तर 450ला मला परवडतच नव्हती. कारण एकच हलवा मला 70 रुपयाला पडायचा हलवा जो मोठा तो मला 130ला पडला. तर हलव्यामध्ये 80 रुपये हलव्यामध्येच वाढले गाजर. तर 450ची मी जर 550 केली तर 80 रुपयाचं मटेरियल कॉस्टच वाढलेलं आहे. मी फक्त 20 रुपये जे बनवायचे घेतले. तर एक एक्झाम्पल दिला मी तुम्हाला. तुला समजलं का? हो. काय समजलं? काकी समजलं? तुम्हाला समजलं की नाही सांगा. कमेंट करून सांगा. कमेंट करून सांगा. इथे आता मला हे पण फ्राय करायचं आहे. तुम्ही फ्राय करून इथे आता एक थाली वाढून घेतो. 5 थाली वाढतील. इथे हे झालं. बाकीचं आपण सर्व दाखवलेलं आहे हो. ना. आता आवाज आहे का? वरती आपला ग्रुप आले आहे. जसं मी टार्गेट सांगितलं आहे टार्गेट केलेलं आहे आमच्या होमस्टेमध्ये. आम्ही सर्वांनाच महत्त्व आहे पण आम्ही कोणाला बोलवतो जास्त माहिती आहे का ज्यांचं एज ग्रुप आहे 50+ म्हणजे तुम्ही तुमच्या आई वडिलांना तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांना किंवा तुमच्या घरातल्या ज्यांना फिरता येत नाही. आपल्याला भीती का वाटते की आपलं तिकडे कोण बघणार आहे की नाही, आपल्याकडे कोण लक्ष देणार आहे की नाही. तर इकडे आम्ही आहे लक्ष द्यायला. खाणं पिणं पण आमचं घरगुती आहे. तुम्ही त्यांना पाठवू शकता. असंच वरती ग्रुप आलेला आहे त्यांना त्यांच्या मुलांनी वाटतं पाठवलेलं आहे वरती. तर तुम्ही बघा वरती कीर्तन भजन चालू आहे. ते अलाउड आहे इकडे. डीजे बीजे करू नका वरती. आजूबाजूवाल्यांना त्रास देऊ नका. हां मी ते मला विचारला कीर्तन चालेल का. मी बोललो चांगली गोष्ट आहे देवाचं नाव घेताय तुम्ही. तर तुम्ही पण असं पाठवा तुमच्या रिलेटिव्हला किंवा तुम्ही स्वतः या असं टेम्पटिंग खायला. आता कॅमेरामॅनचा कॅमेरा पकडून हात दुखला पण माझा बोलून हात नाही दुखला. तोंड नाही दुखत आहे. तोंड नाही दुखत आहे आमचं बोलून. काम आहे. आम्हाला फ्राय करायचंय. चला बाय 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 टाटा. बाय. गुड नाईट. झोपू काय जातो. अजून पण मी अर्धा तास बोलू शकतो. नाही आमचं काम राहील. बाय बाय बाय. माझं बघा माझं पण काम आहे इकडे. हो. मी काम सोडून मध्ये मध्ये बोलायला येतो.